नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नारळाची वडी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. नारळाच्या वड्यांना मालवणी भाषेत चून कापा देखील म्हणतात. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 किसलेला ओला नारळ, 1 वाटी साखर, थोडं तूप, 1 चमचा वेलची आणि जायफळ पूड, 1 वाटी दूध आणि ड्रायफ्रूट्सचे तुकडे. सर्वात आधी आपण एका मिक्सरच्या भांड्यात खोबरं पल्स मोडवर बारीक करून घेणार आहोत. आता आपण गॅसवर कढईत दूध घालू. त्यात 1 वाटी साखर घालू. आपण इथे 2 वाट्या किसलेलं खोबरं घेतलं आहे, म्हणून आपण त्यामागे 1 वाटी साखर घेत आहोत. साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे. दुधाला उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये किसलेलं खोबरं घालू. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यातलं दूध बऱ्यापैकी आटलं आहे. आता आपण यामध्ये जायफळ आणि वेलची पूड घालू. 1 चमचा तूप, हे सर्व स्लो गॅसवरच करायचे आहे. आपण पाहू शकतो याला छानपैकी घट्टपणा आला आहे. आता आपण ताटाला तूप लावून त्यामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहोत. वाटीने हे ताटामध्ये व्यवस्थित पसरून घेऊ. वडी किती जाड ठेवायची आहे हे तुम्हीच ठरवू शकता. हे मिश्रण गरम असल्याने आधी तुम्ही वाटीने आणि मग नंतर हाताने थापू शकता. हवं तर तुम्ही अशा प्रकारे चमच्याने देखील हे चून थापू शकता. आता आपण यावर ड्रायफ्रूट्स घालून ते हाताने थापून घेऊ, म्हणजे ते याला चिकटतील. आपण आत्ताच यावर कट मारणार आहोत, कारण नंतर ते खूप घट्ट होतं आणि व्यवस्थित कापलं जात नाही. आपण हे 1 तास थंड होत ठेवलं होतं. आणि आपल्या नारळाच्या वड्या रेडी आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.